या ठिकाणी गोपालेश्वर महादेव देवताचा पुजारी मला जवळजवळ आता 3 ते 4 वर्ष या ठिकाणी पूजेला झाली आहे. तर या ठिकाणी या 3 ते 4 वर्षामधला असा अनुभव की जवळजवळ या मंदिरामध्ये पुरातन मंदिर आहे. 108 वर्ष जवळजवळ या मंदिराला झालेली आहे. 2005 पुन्हा पुनर्प्रतिष्ठापना झाली आहे. आणि या देवळाचा असणारा जो काही उत्सव आणि त्या उत्सवाच्या निमित्तानं या ठिकाणी अनेक जे काही भक्तगण या ठिकाणी दिवसेंदिवस त्यांची भक्तगणांची संख्या वाढत आहे. या ठिकाणी होणारा वैशाख शुद्ध द्वितीया वर्धापन दिन, त्याप्रमाणे महाशिवरात्र, त्याप्रमाणे श्रावणातील 4ही सोमवारच्या दिवशी या ठिकाणी अतिशय गर्दी असते. त्याप्रमाणे या ठिकाणी वार्षिक होणे या ठिकाणी उत्सव आहे. आणि त्या उत्सवाच्या निमित्तानं या ठिकाणी भक्तमंडळी या ठिकाणी सर्व दर्शनासाठी येतात. त्याचप्रमाणे या ठिकाणी देवळासाठी जे काही या ठिकाणी या देवळाचा जो काही इतर ज्या साधन सुविधा आहेत त्या निर्माण होण्यासाठी या ठिकाणी भक्तगण या ठिकाणी हातभारही लावतात. त्याप्रमाणे येणाऱ्या भक्तजनांनी सुद्धा या ठिकाणी दिवसेंदिवस या देवळाची वाढत जाणारी ही जी काही प्रतिष्ठा आहे आणि या ठिकाणी उत्कर्ष आहे याला या सर्व भक्तजनांनी चांगल्या प्रकारे प्रतिसाद देऊन अजूनही आम्हाला या ठिकाणी कमिटीच्या वतीनं या ठिकाणी पायाभूत सुविधा ज्या काय आहेत त्याही करायच्या आहेत. आणि जेणेकरून येणाऱ्या भक्तजनांना चांगल्या प्रकारच्या साधन सुविधा प्राप्त व्हाव्यात आणि या गोपालेश्वराच्या कृपा आशीर्वादानं अजूनपर्यंत जे काही कार्य हाती घेतलेलं आहे ते पूर्णतः चांगल्या प्रकारे जात आहे. आमचे गोपालेश्वर मंदिर 108 वर्ष झाली. 108 वर्षांनी परत आम्ही 2005 त्याची पुनर्प्रतिष्ठापना केली. आणि आता आमचे प्रत्येक वर्षात शुद्ध द्वितीया जे मे किंवा एप्रिल महिन्यात येतात त्यांना वर्धापन दिन साजरं जातं. तसेच शिवरात्री जाता, महाशिवरात्री मोठ्या दबाजान, त्याच्या आदल्या दिवसा सत्यनारायण पूजा असतात. आणि तसेच आता आमचे श्रावणी सोमवार 4ही सोमवार चालू असतात. श्रावणी सोमवारात म्हणजे प्रत्येक सोमवारात 12-1 पर्यंत आम्ही असता. लास्ट सोमवाराक आम्ही गर्भपुरी प्रवेश दवरता, मागीर होम बी घालून सगळें शुद्धीकरण केल्लें आसता. तशेंच नवरात्राचे आमी 9 राती 10 येयलेल्या दसरो धरून आमी तेजी ती बी तयारी करता. तेन्ना प्रत्येक मेंबर 10 मेंबर असतात. 9 येयले 9 जाणां तशी रात दिता. सकाळी गणेश पूजा म्हणजे देवाची पूजा झाल्यानंतर रात्री परत सांजे 7 आरत असतात, प्रसाद असतात. आणि तसेच परत आम्ही इवन दिवाळीक तुळशीचें लग्न असे जे कितें कार्यक्रम आसात ते सगळे आम्ही वर्सान चालूच असतात. जे येता त्या प्रमाणे आमी सादरीकरण करतात. त्यातून कशें कितें करतात ते आमचे काम सांगतात.